एक्झाम्पल पाहूया आपण ब्लड रिलेशनचं. एफ इज द हजबंड ऑफ जी, के इज द मदर इन लॉ ऑफ जी, एच इज द फादर ऑफ एफ, एम इज द मदर ऑफ एच, पी इज द मदर ऑफ के अँड पी. हाऊ पी रिलेटेड टू एफ. आता सॉल्व करूया आपण. एफ इज हजबंड ऑफ जी. एफ काय आहे? हजबंड आहे. एफ काय हजबंड आहे जीचा. जी काय झाली? वाईफ झाली. मग नंतर ने सेकंड ह्याच्यामध्ये काय सांगितलंय? के इज द मदर इन लॉ ऑफ जी. म्हणजे काय झाले? के ही आहे ती काय? सासू आहे जीची. म्हणजेच एफची काय झाली? के आई झाली. एच इज द फादर ऑफ एफ. म्हणजे केचा नवरा कोण झाला? एच झाला की नंतर ना एम इज द मदर ऑफ एच. मदर आहे एच ची कोण आहे? एम आहे. एम. नंतर ने पी इज द मदर ऑफ के. पी मदर आहे के ची. के आणि बी ची. हिचा भाऊ कोण आहे? बी. नाही, बी विषयी आपल्याला कोण सांगितलं नाही की मेल आहे का फिमेल आहे त्याच्याविषयी. मग हाऊ पी रिलेटेड टू एफ. मग पी कोण आहे एफचा? पी कोण झाली? ग्रँड मदर.